हाय. तुम्हाला मी आज मैत्रिणींनो BLO आणि FLO म्हणजे बॅक लूप ओन्ली आणि फ्रंट लूप ओन्ली कसं बनवायचं ते दाखवणार आहे. बॅक लूप ओन्ली आणि फ्रंट लूप ओन्ली हे फक्त एका साईडनीच विणलं जातं. बॅक साईडनी विणलं जात नाही. त्याच्यासाठी मी हे थोडंसं टाकी घालून हे करून घेतलेलं आहे. ते आता मी कसं करायचं ते दाखवत आहे. बॅक लूप ओन्लीमध्ये आपल्याला फक्त बॅक साईडच्या साखळ्यांच्या वरचा भाग जो असतो तो घेऊन विणायचं असतं. त्याच्यामुळे त्याच्या फ्रंट लूपची जी लाईन आहे ही अशी आपल्याला पूर्ण दिसते. त्यामुळे हे जास्त करून सर्कल, स्क्वेअर जे पॅटर्न्स असतात त्याच्यामध्येच वापरले जातात. तर बॅक लूप कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. बॅक लूप बोलल्यावरती ह्याच्यामध्ये ही जी साखळी आहे त्याच्या बॅक साईडला जी साखळी आहे ती उचलायची आहे आणि त्याच्यामध्ये घालून बाहेर काढायचं आणि नॉर्मली आपण जे खांब करतो सिंगल एसी तो करायचा आहे. हा बघा बॅक साईडला जी साखळी आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे. परत एकदा काढायचं आहे आणि दोनाचा एक आपण जे खांब घालतो त्याप्रमाणे करायचं. बॅक लूप म्हणजे बॅक साईड मागचा जो आहे तो घ्यायचा आणि दोनाचा एक करायचा. पूर्ण सर्कल मी कंप्लीट करते. ओके, हे सगळे बॅक लूप झालेले आहेत. आता मी तुम्हाला फ्रंट लूप कसा करायचा असतो तो दाखवत आहे. जेव्हा तुम्ही कधी बॅक लूप कराल तेव्हा छोटीशी बॅग किंवा काहीतरी बनवताना त्याच्यानंतर आपल्याला ह्या ज्या लाईन्स आहेत, ह्या ज्या लाईन्स येतात त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही वर्क, फ्रिल वगैरे किंवा छोटे फ्लावर्स हे तुम्ही पुढे दाखवणार आहे तुम्हाला, ते सगळं करता येतं. आता हे बॅक लूप रेडी झालेले आहेत. आता आपण फ्रंट लूप करून बघूया. फ्रंट लूपमध्ये जसं बॅक लूपमध्ये बॅक घेतलेला तसं फ्रंट लूपमध्ये हा जो फ्रंट आहे हा घ्यायचा आहे आणि परत खांबत घालायचा आहे. सिंगल एसी घालायचा आहे. सिंगल क्रोशे. हा जो फ्रंट आहे तोच घेतला. बघा बॅक साईड मी घेतलेली नाहीये. फ्रंट आहे तोच घेतलेला आहे आणि परत हा सिंगल एसी घालायचा आहे. हा बघा हा फ्रंट घालायचा आहे. नेहमी सारखंच वूल काढायची आहे. 2 झाले. 2चा 1 करायचा आहे. याला बोलतात FLO फ्रंट लूप ओन्ली. त्याच्यामध्ये हा फ्रंट घ्यायचा. ह्याच्या साईडने बॅक साईडला ही जिथे BLO केलेलं तेव्हा ही फ्रंट साईडनी लाईन आलेली. आता जेव्हा आपण FLO करतो त्यावेळेला हे बघा ही बॅक साईडनी अशी लाईन येते. काही गोष्टींसाठी ही बॅक लाईन उपयोगी असते कारण ही मग आउट करून या साईडने आपण वर्क करायचं असतं. आता हे तुम्हाला मी आज बॅक लूप आणि फ्रंट लूप दाखवलेले आहेत. हे बघ, आज मी तुम्हाला दोन्ही गोष्टी एकाच वेळेला शिकवलेल्या आहेत.
हे झालं BLO आणि ह्याच्या आतमध्ये जे येतं ते FLO. आज मी तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि प्लीज माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.